सर तुमचं नाव काय? मी अशोक ढवाण, राहणार राजगुरुनगर, जिल्हा पुणे. तुम्हाला काय त्रास होत होता? मला म्हणजे मागे गेल्या वर्षी 3 महिने पित्त, ॲसिडिटी आणि कंटिन्युअस उचकी चालू होती 3 महिने. तर त्यासाठी मी खूप इलाज केले. तर ते आमच्या फॅमिली डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही एंडोस्कॉपी करा. एंडोस्कॉपी केल्यानंतर त्यात असं निदान झालं की अन्ननलिका आणि जठराच्या जंक्शनमध्ये थोडेसे जखमाचे स्पॉट दिसून आले. मग तिथं त्या डॉक्टरांकडे थोडे ॲलोपॅथीचे औषध दिले मला 15 दिवसात. मग नंतर माझ्या एक ऑफिसच्या मित्राने सांगितलं तुम्ही होपचे मेडिसिन पुण्यात घ्या. मग मी इथं आल्यानंतर एक काटकर सरांशी बोललो, माझ्या आजारावर चर्चा झाली. तर त्यांनी मला ते औषध 1 महिन्याच्या ह्याच्यासाठी दिले आणि ते औषध घेतल्यानंतर मला 1 आठवड्यानंतर उचकी बंद झाली. सर्व थकवा वगैरे नष्ट झाला, जेवण व्यवस्थित जायला लागलं आणि फ्रेश वाटायला लागलं आणि तेव्हापासून अद्याप उचकी मला आलेली नाही. तर तुम्ही बऱ्याच दिवस ॲसिडिटी किंवा उचकीचा प्रॉब्लेम असणाऱ्या इतर पेशंटना काय सांगू इच्छिता? तर मी एवढंच सांगतो, ज्यांना ॲसिडिटी, झोप न येणे, पचनशक्ती म्हणजे खराब झालेली हो, त्यांना मी एवढं सांगितलं तुम्ही इथं होपचे मेडिसिन घ्या, तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट मिळेल.